एसएनबीपी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या रहाटणी येथील एसएनबीपी इंटरनॅशनल शाळेत उस्ताद झाकीर हुसेन यांच्या नावाने उभारण्यात आलेल्या भव्य रंगमंचाचे उद्घाटन स्वतः उस्ताद झाकीर हुसेन यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. यावेळी उस्ताद झाकीर हुसेन यांनी सादर केलेल्या तबला वादनाने पिंपरी चिंचवडकर रसिकांना मंत्रमुग्ध केले. 4000 हून अधिक विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत रंगलेल्या तबला वादनास विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या कडकडाट दाद दिली. उस्ताद हुसैन यांना मिलिंद कुलकर्णी यांनी हार्मोनियमवर साथ दिली. याप्रसंगी एसएनबीपी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या संस्थेच्या वतीने उस्ताद झाकीर हुसैन यांचा पुणेरी पगडी व दगडूशेठ गणपतीची मूर्ती देऊन सन्मान करण्यात आला. तसेच तबलावादक आणि विद्यार्थ्यांनी तालवाद्याचे मौखिक निरूपण सादर केले. यासोबत विद्यार्थ्यांनी वेदवाचन केले. दरम्यान बोलताना उस्ताद झाकीर हुसैन म्हणाले की सरस्वतीच्या विद्यामंदिरात मी आलो, सरस्वतीचाच हा आशीर्वाद आहे. शाळेतील लहान मुलांना पाहून मला माझ्या बालपणाची आठवण झाली. माझे वडील मला पहाटेच तबला वादनाचे धडे देत. संस्थेतील गुरुजन या विद्यार्थ्यांना संगीताचे धडे देत आहेत. संगीताचे संस्कार त्यांच्यावर करत आहेत ही आनंदाची बाब आहे. हीच मुले ही संस्कृती पुढे नेतील. संगीताच्या शिक्षणामुळे मुलांचे मन प्रसन्न होईल. कार्यक्रमाप्रसंगी संगीतकार पद्मश्री विजय घाटे, संस्थेचे संस्थापक डॉ डी के भोसले, अध्यक्षा डॉ वृषाली भोसले, संचालिका ॲडव्होकेट ऋतुजा भोसले, देव्यानी भोसले यांच्यासह अन्य मान्यवर तसेच संस्थेच्या विविध शाखेचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी व संगीतप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आयाने मुझे मेरी किस्मत, मेरा करम यहां लेकर आया है, ऐसी शुभ जगह में जहां सरस्वती का आशीर्वाद बना हुआ है और सदा रहेगा मुझे लगता है. तो उनको प्रणाम करके मुझे लगा कि मेरे नए साल की शुरुआत बहुत अच्छी हुई है. तो एसएनबीपी जो यहाँ स्कूल है, 11 स्कूल हैं इनके पूना में, और मुझे अभी तक सिर्फ एक ही स्कूल में बुलाया है. अभी 10 बाकी हैं. तो हम 11 मात्रे के ताल को 4 ताल की सवारी बोलते हैं. तो अभी 1 ताल की सवारी हुई है, बाकी 10 ताल बाकी हैं. और मैं उम्मीद करता हूँ सर से, भोसले साहब से, कि वो मुझे अपनी पूरी फैमिली के साथ बाकी 10 स्कूल्स का भी एक टूर कराएंगे, मुझे वहाँ दर्शन का मौका मिलेगा. और बच्चों को देख के तो मतलब दिल में मेरा बचपन मुझे याद आ गया, जब मैं अपने पिताजी के सामने बैठ के ऐसे ही ताली देके बोल पढ़ता था. वो पढ़ते थे, मैं पढ़ता था. तो आज बच्चों को देख के मुझे लगा मैं वहीं थोड़ी देर के लिए चला गया. और फ़र्क सिर्फ ये था कि ये लोग शाम के 4:30 बजे पढ़ रहे हैं, मैं सवेरे के 4:30 बजे पढ़ रहा हूँ. पिताजी मुझे 3:30 बजे रात को उठाते थे और तालीम होती थी. तो मेरा बचपन मुझे याद दिलाने का आपका बहुत बहुत शुक्रिया. और जो हमारे गुरुजन हैं यहाँ जो सिखा रहे हैं, उनको भी मेरा बहुत बहुत धन्यवाद कि बच्चों को ऐसी तालीम दी और हमारे संगीत की शिक्षा उनके दिल में, उनके दिमाग में डाली, ताकि वो हमारे संस्कार, हमारी ट्रेडिशन, ये सब चीज़ों को समझे. जग प्रसिद्ध तबला वादक पद्म विभूषण असे मिळालेले व्यक्तिमत्व श्री झाकीर हुसेन साहेब यांना पिंपरी चिंचवड एरियामध्ये पहिल्यांदाच एसएनबीपीच्या प्रांगणात शाळेमध्ये आपण आणलेलं आहे. हे आणण्यापाठीमागचं एकच उद्देश, एसएनबीपी ही ॲक्टिव्हिटी बेस्ड स्कूल आहे. हे ॲक्टिव्हिटीमध्ये तर पिंपरी चिंचवड एरियामध्ये अथवा पुण्यामध्ये एसएनबीपी ही फेमस
स्कूल आहे, त्याचबरोबर मुलांना सर्वांगीण कला मध्ये प्रावीण्य मिळावं, मुलांना त्यांना वाव मिळावा म्हणून आपण जाकीरबाईंना इथे आणलं आणि त्यांच्या नावाने हा मोठा रंगमंच तयार केला. हा रंगमंच तयार करण्या पाठीमागे हा एकच उद्देश होता की वर्षानुवर्ष येणाऱ्या पिढींना ते आठवणीत राहावा की झाकीरबाईचं व्यक्तिमत्व कसं आहे. त्यामुळे आपण हा मोठा रंगमंच त्यांच्या नावाने स्थापन केलेला आहे. मी डॉक्टर तुषारी भोसले, प्रेसिडेंट SNBP ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट. आज आपल्याकडे उस्ताद झाकीर हुसेन येऊन गेले हे आता सगळ्यांना माहिती झालेलंच आहे. एक SNBPच्या इतिहासामध्ये हा कायम सुवर्ण अक्षरांनी हा लिहून ठेवण्यासारखा हा इव्हेंट झालेला आहे. त्यांच्या तबल्याबद्दल म्हणजे बोलण्यासारखं मी बोलावं असं काही नाही, सगळं जग त्यांचं फॅन आहे. आणि माझ्यासाठी महत्त्वाचं हे होतं की माझ्या मुलांसाठी ते इतक्या लांबून स्वतः आले, इतका वेळ काढून ते आले आणि त्यांच्या स्वर्गीय तबलावादन बरोबरच माझ्यासाठी महत्त्वाचं होतं. आणि माझ्यासाठी आनंदाची ही गोष्ट होती की माझ्या मुलांच्याबरोबर त्यांनी संवाद जो साधला आहे तो एक अतिशय अविस्मरणीय असा अनुभव आहे. आणि जे काही ज्या काही त्यांनी त्यांच्या संभाषणामध्ये ज्या काही मोटिवेशनल गोष्टी मुलांच्या करिअरसाठी ज्या उपयोगी पडणाऱ्या ज्या गोष्टी त्यांना जे सांगितलं ते खरोखर म्हणजे फार मुलांच्या भवितव्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आणि म्हणजे असं की एक गेले 15 दिवस सगळं SNBP इन्स्टिट्यूट याच्यासाठी अपार मेहनत घेत होती आणि त्या सगळ्या गोष्टींचं चीज झाल्यासारखं वाटत आहे. त्यांचं अप्रतिम तबलावादन, आमच्याकडे तबला शिकणारी बरीच मुले आहेत आणि जवळजवळ म्हणजे मला एक गोष्ट अभिमानाने नमूद करावीशी वाटते की 1000 मुलं आपले दरवर्षी अखिल भारतीय गांधर्व विद्यालयातून परीक्षा देऊन बाहेर पडतात आणि त्याच्यामध्ये तबल्याचेही संख्या जवळजवळ 40% तबला वादक आहेत. आणि इतका भरभरून प्रतिसाद जेव्हा मुलांकडून मिळत असताना आम्ही मुलांसाठी हे जे आज झाकीर हुसेन साहेब इथे जेव्हा आले तेव्हा मला असं वाटत नाही की याच्या इतकी कुठली या 25 वर्षातली याच्या इतकी मोठी कुठली सुवर्ण घटना असू शकेल असं मला वाटत नाही. आणि खूप म्हणजे मी तर पर्सनली अगदी असं खूप इमोशनल झाले आहे. एक अतिशय देवतुल्य माणूस, एक जिथे सरस्वतीचा प्रत्यक्ष वरदान सरस्वतीने अगदी त्यांच्या डोक्यावर हात ठेवलेला असा माणूस माझ्या शाळेत येऊन गेले आणि त्यांनी माझ्या मुलांना भरभरून आशीर्वाद दिला याच्या इतकी आनंदाची घटना माझ्यासाठी दुसरी असूच शकत.